सर विल्यम जोन्स हे प्राच्य विद्या पंडित होते. त्यांना असं वाटायला लागलं इथे आल्यानंतर की भारतामध्ये ज्ञानाचं, विशेषतः पौर्वात्य ज्ञानाचं, प्राच्य विद्येचं एवढं मोठं भांडार आहे की त्याचा शोध घेणं आवश्यक आहे. 2-1 वर्षांपूर्वी लोकसत्तेमध्ये प्रदीप आपटे, डॉक्टर प्रदीप आपटे हे त्यांची विद्या नावाने एक सदर लिहित होते, ज्यामध्ये ब्रिटिशांनी इथे आल्यानंतर आपल्याच देशातल्या कितीतरी चांगल्या वैभवशाली गोष्टींचा शोध आपल्यालाच कसा लावून दिला आणि त्यांनी आपल्यासाठी काय काय कोणकोणत्या प्रकारे त्याच्यामध्ये दृष्टी आपल्याला प्राप्त करून दिली ह्याचं वर्णन केलेलं होतं. तेव्हा या विल्यम जोन्सनी तिथे जे सुरुवात केली त्याचं पहिलं उद्दिष्ट असं होतं, तो भाषाशास्त्रज्ञ होता आणि शिवाय अर्थात सर की वगैरे होतीच त्याला, आणि त्याच्या नावामध्ये त्यावेळी एशियाटिक म्हणजे ASIATICK असं होतं. तो के पुढे गळला आणि फक्त एशियाटिक राहिलं आणि नंतर बदल होत होत आता एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगाल झालं. तर त्या अनुरोधाने काहीच नंतरच्या 7-8-10 वर्षामध्ये इतर जे लोक ब्रिटिश आले होते त्यांच्यापैकी सर जेम्स मॅकिन्टॉश नावाचा एक रेकॉर्डर होता. रेकॉर्डर म्हणजे आत्ताच्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर कनिष्ठ न्यायाधीश. त्या कनिष्ठ न्यायाधीशाला असं वाटलं की अरे इथे तर काय हे सगळे लोक म्हणजे जरा आपल्या भाषेमध्ये म्हणायचं झालं तर गावंढेच आहेत किंवा गावठी आहेत. भारतीय लोकांना जगाचं ज्ञान, आधुनिक ज्ञान हे माहिती नाही, ते आपण त्यांना करून देऊया, आपण त्यांना नवीन काहीतरी शिकवूया, हा एक उद्देश त्याच्या मनामध्ये होता. आणि त्याला त्याच्या पद्धतीने इथे कोणाकोणाशी बोलावं, कोणाशी गप्पा मारण्यामध्ये किंवा समजून घेण्यामध्ये आपला वेळ घालवावा हे काही कळत नव्हतं. आणि म्हणून त्यांनी पहिल्यांदा परळला, आज जिथे हाफकिन इन्स्टिट्यूट आहे तिथे पूर्वी गव्हर्नरचा बंगला होता, जोनाथन डंकन हे त्यावेळी गव्हर्नर होते, त्यांच्या बंगल्यामध्ये त्यांनी एक माहितीतल्या मित्रांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीला 18-19 लोक हजर होते. त्या लोकांनी मिळून लिटररी सोसायटी ऑफ बॉम्बे किंवा बॉम्बे लिटररी सोसायटी नावानी एक संस्था स्थापन केली. त्यावेळेला त्या 18-19 लोकांच्या मध्ये विचारांची देवाणघेवाण, साहित्याची देवाणघेवाण, पुस्तकांची देवाणघेवाण ही करावी हा एक उद्देश. आणि दुसरा उद्देश त्याचा त्यावेळचा असा होता की जे कोणी ह्या नवीन ज्ञानाशी अपरिचित असतील त्यांचा आपण परिचय करून द्यावा. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये वावरत असताना भारतीयांची त्यावेळेला काय स्थिती होती तर भारतीयांना त्यावेळी तिथे प्रवेश नव्हता. तिथे आज जी टाउन हॉल किंवा एशियाटिक सोसायटीची जी वास्तू दिसते आहे त्या वास्तूची सुद्धा तोपर्यंत काहीही बांधणी वगैरे झालेली नव्हती. हाफकिन इन्स्टिट्यूट आज जिथे आहे तिथेच हे सगळे लोक भेटत होते, पण त्यांनी एक फॉर्मल अशा प्रकारची, औपचारिक प्रकारची सोसायटी स्थापन केली आणि मग तिथे त्यांच्या बैठका व्हायला लागल्या. हळूहळू त्यांनी हे सगळं नंतर वाढवत नेलं आणि मग मुंबईमध्ये टाउन हॉल नावाची काही वास्तूच नव्हती, म्हणून मग त्यावेळच्या गव्हर्नमेंटशी पत्रव्यवहार करून ही जागा ताब्यात घेऊन काहीतरी तिथे वास्तू बांधावी अशा उद्देशाने 1811 साली ही वास्तू बांधायला सुरुवात केली. प्रत्यक्ष एशियाटिक सोसायटीची वास्तूचं स्थलांतरण हे 1833 मध्ये झालं. ही लिटररी सोसायटी नंतर 1826 मध्ये ब्रिटनमध्ये, आयर्लंडमध्ये जी
एशियाशीच म्हणजे आशियाई देशांमधल्या संस्कृतीचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी तिथे जी रॉयल एशियाटिक सोसायटी स्थापन केली तिची ही ब्रँच अशी गणली गेली आणि बॉम्बे ब्रँच ऑफ रॉयल एशियाटिक सोसायटी असं तिचं नामकरण झालं. पुढे ज्या वेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी बॉम्बे ब्रँच ऑफ रॉयल एशियाटिक सोसायटी यातलं हे सगळं गळून गेलं आणि फक्त एशियाटिक सोसायटी ऑफ बॉम्बे राहिलं. आणि 1995 नंतर ज्यावेळी बॉम्बेचं मुंबई असं झालं त्यावेळी एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई असं झालं.